1 कप भाजलेली चणा डाळ घेतली, ह्याला डाळवं सुद्धा म्हणतात. गॅस एकदम कमी ठेवून 2 ते 3 मिनिटं आपल्याला सतत अशी तळापासून परतत राहून आपल्याला ती चांगली भाजून घ्यायची आहे. डाळ भाजत असतानाच त्यामध्ये मी 1 कप एवढे पोहे घालून घेतले. हे जाडे पोहे आहेत, कांदा पोहे जे पोहे घेतो तेच आहे. पोहे सुद्धा डाळीबरोबरच आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वेगळी डाळ व वेगळे पोहे सुद्धा भाजू शकता. पण इथे आपला वेळही वाचतो. डाळ आपली भाजलेलीच आहे, त्यामुळे जास्त डाळ भाजायची नाही. 2 ते 3 मिनिटच फक्त कुठेतरी ती मऊ पडली असेल त्यासाठीच आपल्याला भाजून घ्यायची आणि पोहे भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी इथे छान पोहे आणि डाळ भाजून झालेली आहे. छान असे चुरचुरीत असे आपले पोहे भाजले गेले. गॅस बंद करून आपल्याला कढईमध्ये न ठेवता एका ताटामध्ये काढून पूर्णपणे ही डाळ आणि पोहे थंड करून घ्यायचे. डाळ आणि पोहे थंड झाले की मिक्सरला फिरवून त्याचं पीठ तयार करून घ्यायचंय. मिक्सरला फिरवून पीठ तयार केलेलं आहे तरी सुद्धा आपल्याला ते चाळूनच घ्यायचंय. कुठेतरी डाळीचा कण असेल त्यासाठीच आपल्याला हे चाळून घ्यायचंय आणि जे कण असतील ते आपल्याला न घेता ते काढून टाकायचे. आता मी इथे ही चाळण घेतली. तुम्ही पीठ चाळायची चाळण सुद्धा इथे घेऊ शकता. आता आपल्याला ह्यामध्ये 3 कप एवढं तांदळाचं पीठ घालायचंय. तांदळाचं पीठ घालताना ते जास्त जुनं नसावं. ताजं पीठ भाकऱ्या करण्यासाठी तुम्ही दळून आणलं असेल तेच पीठ तुम्ही इथे घ्या किंवा तुम्ही जर विकतचं तांदळाचं पीठ घेणार असेल तर तुम्ही त्याची तारीख बघूनच पीठ विकत घ्या. इथे मी 2 चमचे सफेद तीळ भाजलेत, पाव चमचा ओवा घालून घेतलाय, 1 चमचा अंबारीचा मिरची पावडर आणि 1 चमचा घरात तर रोजच्या वापरण्यामधला लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल असे 2 वेगवेगळे मसाले का घातले तर ह्यामुळे चकलीला रंग छान येतो. अजिबात काळपट असा रंग चकलीला येत नाही आणि चव सुद्धा खूप छान येते चकलीला. तुम्हाला जर काश्मीरी मिरची पावडर घरामध्ये असेल ते घेतली तर 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा तुम्ही इथे रोजच्या वापरण्यामधलं लाल तिखट आहे ते घाला. अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा मीठ घालून आपल्याला मीठ आणि मसाले जे घातले ते पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. पिठामध्ये मसाले चांगले मिक्स करून झाले की आपल्याला आता यामध्ये तेल घालून घ्यायचंय. ज्या कपाने आपण डाळ, पोहे आणि पीठ घेतले त्याच कपाने आपल्याला इथे अर्धा कप एवढं तेल घ्यायचं आहे. तुम्ही जे कोणतेही वाटी, पेला घ्याल त्याच पेल्याने सगळं साहित्य घ्या. त्याच पेल्याने, त्याच वाटीने तेल सुद्धा घ्या. म्हणजे तेलाचं प्रमाण सुद्धा तुमचं चुकणार नाही. इथे मी अर्धा कप तेल आहे ते आता कडकडीत असं गरम करून घेते. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले. पिठावरती ते आपल्याला घालून पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. पिठामध्ये तेल मिक्स करताना चमच्याने मिक्स करून घ्या. आपण इथे डाळवं घेतली, पण तुमच्याकडे डाळवं नसतील तर तुम्ही त्याऐवजी अर्धा कप एवढा बेसन सुद्धा घेऊ शकता. आपण ज्यावेळेस डाळ मिक्सरला फिरवतो त्याचं पीठ जे आहे ना ते 1 कप डाळीचं अर्धा कप एवढं तयार होतं. त्यामुळे तुम्ही अर्धा कप बेसन जरी घेतलं तरी सुद्धा चालेल. तुमच्या चकल्या अगदी छान खुसखुशीत तयार होतील. मी ते तेल चमच्याने चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेतले. असं थंड झालं की पीठ आपल्याला हातावरती चोळून घ्यायचं. म्हणजे सगळं तेल पिठाला चांगलं लागले जाईल. मी इथे पिठाची मूठ बांधून बघितली तर मूठ अगदी चांगली बांधली जाते. म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तांदळाच्या पिठाची चकली करताना पिठाला उकड काढली जाते, पण आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये तांदळाच्या पिठाच्या चकल्या करत आहोत. त्यासाठी आपल्याला कडकडीत असं गरम पाणी करून घ्यायचंय. सुरुवातीला 1 कप एवढं पाणी घालून घेतलंय. पाणी घालताना सगळं एकदम पाणी घालायचं नाही. थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. पाणी गरम आहे त्यामुळे चमच्यानेच आपल्याला हे पीठ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. मी इथे अजून 1 कप एवढं पाणी घेतलंय. आपल्याला पीठ आहे ते भाकरीचं पीठ आपण जसं मळतो त्यापेक्षा किंचित आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचंय. जास्तही घट्ट पीठ मळू नका व जास्त सैलही ठेवू नका. जास्त घट्ट पीठ मळला तर चकल्या पाडायला खूप जोर लावायला लागेल. सैल मळला तर पाडताना सतत ते तुटत राहतील. जर तुम्हाला हे गरम पीठ मळायला जमत नसेल तर पाणी मिक्स करून झाल्यानंतर पिठात ते पीठ तुम्ही झाकून ठेवा. तसं केलं तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला गरम पीठ मळायला जमत असेल तर तुम्ही गरम गरम सुद्धा मळू शकता. झाकून आपल्याला हे पीठ 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचंय. इथे चकलीचा सोरा घेतलाय. चकलीची खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला करायची. असं केल्याने चकली छान काटेरी अशी तयार होते. चकलीच्या सोऱ्याला तेल लावून घ्यायचंय.
तेल, पाणी तुम्ही काहीही लावू शकता. आता आपल्याला ही चकती घालून ह्यामध्ये पीठ घालून घ्यायचंय. 10 मिनिटं पीठ मी रेस्ट करायला ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर आपल्याला हे पीठ असं चांगलं हातावरती एकसारखं गोल असं करून घ्यायचंय. नंतर आपल्याला ह्या चकलीच्या सोऱ्यात भरून घेताना दाबून भरायचं आहे. त्यामध्ये थोडीही पोकळी अशी आपली राहिली नाही पाहिजे. पोकळी राहिली की त्यामध्ये हवा शिरेल. चकल्या पाडताना सतत तुटत राहतील. या छोट्या-छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करून चकल्या केल्या तर चकल्या तुमच्या अजिबात पाडताना तुटणार नाही. इथे आता सोरा मी बंद करून घेतलाय. मी ताटावरती चकल्या काढून घेते. तुम्ही पेपरवरती किंवा बटर पेपर चे सुद्धा छोटे-छोटे चौकोनी तुकडे करून त्यावरती सुद्धा चकल्या काढून घेऊ शकता. तुम्ही इथे चकलीला काटे बघाल ना, तर काटे किती सुंदर असे दिसत आहे. पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे. छान आपल्या चकलीला काटे आलेले आहेत. चकली तुम्हाला लहान, मोठ्या ज्या साईजमध्ये करायचे त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. तुम्ही इथे बघाल तर मी एवढी मोठी अशी चकली करून घेते. अजिबात ती तुटली नाही. हा शेवटचा टोक आहे तो आपल्याला चांगला चिकटवून घ्यायचा म्हणजे चकल्या तळताना तुटणार नाहीत. तुम्ही अशी पलित्यावरती घेऊन सुद्धा चकली तेलात सोडू शकता किंवा तुम्हाला हाताने उचलून सोडायला जमत असेल तेलात तर तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता. तेल गरम झालं की नाही ते चेक करून बघायचे. चकलीचा छोटासा तुकडा घालून बघितला, बुडबुडे येत आहे म्हणजे तेल आपलं चांगलं गरम झालंय. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. कढईत जास्त एकदम चकल्या घालू नका. लहान मोठी जशी कढई असेल त्याप्रमाणे चकल्या घालून घ्या. मी इथे 3 चकल्या घालून घेतल्याय. चकली आपल्या झाऱ्याला थोडीशी कडक लागली की नंतरच ती दुसऱ्या साईडने पलटून घ्या. त्याआधी ती पलटू नका. तांदळाच्या पिठाच्या चकल्या भाजणीच्या पिठाच्या चकल्यापेक्षा ह्या चकल्यांना तळायला खूप कमी वेळ लागतो. चकल्या तळल्या की नाही हे कसं समजणार? चकल्या तळून झाल्या की त्याचे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे शांत होतात म्हणजे समजायचं की आपली चकली तळून झालेली आहे. चकल्या जास्त तेलकट होतात किंवा डब्यामध्ये भरून ठेवल्यावरती खाली तळाला डब्यात तेल जमा होतं. मुख्य कारण म्हणजे जेव्हा तुम्ही चकली घालता त्याचे बेडे एकदम जवळ घातले, घट्ट अशी चकली घालून घेतली की तेल आहे ते चकलीमध्ये राहतं आणि चकल्या खूप तेलकट अशा तयार होतात. तुम्ही आपल्या चकल्या बघाल तर तुम्हाला चकलीच्या मध्ये थोडासा अगदी हलकासा गॅप दिसत असेल. अशा चकल्या अजिबात तेलकट होत नाही. चकल्या व्यवस्थित तळल्या गेल्या नाही तरी सुद्धा चकली मऊ सुद्धा होते आणि तेलकट होते. तुम्ही इथे बघाल तर मी तुम्हाला चकली हातावरती घासून दाखवते. आपल्या चकल्याला अजिबात तेलकट अशा झालेल्या नाही आणि चकलीला काटे बघाल तर किती सुंदर असे काटे आलेले आहेत. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की चकल्या छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तांदळाच्या पिठाच्या चकल्या करताना आपण त्यामध्ये डाळ व पोहे भाजून पीठ करून घातले, मसाले घातले. त्यामुळे चवीला जशा भाजणीच्या पिठाच्या चकल्या लागतात तशाच्या चवीला होतात. कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या, तेलकट न होणाऱ्या, संपेपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या तांदळाच्या पिठाच्या चकल्या कशा करायच्या हे आज आपण पाहिलं. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा असेच नवीन रेसिपी सोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक धन्यवाद.